हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 7वा दिवस, 7वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 7वा दिवस, 7वा अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपल्याला कुठलाही अडथळा आला तरी आपण हा 18 दिवसाचा कोर्स जो आहे तो उत्तम पद्धतीने पार पाडत असतो. आणि आज ही आपली 42वी बॅच सुद्धा उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. तर मला अध्याय सुरू करण्यापूर्वी काही प्रश्न विचारायचे आहेत. तुम्ही तुमचा डिजिटल हँड रेस करू शकता. तर मला असं विचारायचं आहे की आपण भगवद्गीतेच्या आता ह्या दुसऱ्या टप्प्यावर आहोत, बरोबर? दुसरा पडाव आहे. आजच्या पडावाचं नाव काय आहे किंवा आपण कशाची सुरुवात करतो आहे आजपासून? आठवतंय कोणाला? हरे कृष्ण. तुम्ही तुमचा हँड रेस करू शकता. ओके. आपला पहिला पडाव कुठला होता हा आठवतंय का? प्रयत्न करा, चुकलं तरी चालेल. माताजी बोलू? कर्मयोग. हॅलो. हा, हरे कृष्ण माताजी बोला. हरे कृष्ण. कर्मयोग. हो, पहिला जो टप्पा होता तो कर्मयोग होता. आणि आताचा कुठला आहे?
अं, बरं, हरकत नाही. ज्ञानविज्ञान नाही ज्ञानयोग आजचा आपला अध्यायाचं नाव ज्ञान विज्ञान योग आहे. आता आपला हा जो दुसरा टप्पा, दुसरा पडाव आहे, हा भक्ती योग आहे. भक्ती योग. ओके. अध्याय नंबर 7 ते अध्याय नंबर 12 हे 6 अध्याय जे आहेत ते भगवंतामध्ये आपण भक्तीबद्दल आपण बोलणार आहोत, किंवा आपण भगवंतांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे ते आपण अभ्यास करणार आहोत. पहिले 6 अध्याय होते, भगवंतांनी कर्माबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे. पुढच्या 6 अध्यायांमध्ये आपल्याला भक्तीबद्दल सांगत आहेत. आपल्याला भक्तियुक्त कर्म करायला सांगितलेलं आहे. मग भक्ती कोणाची करायची, कशाची करायची, का करायची, तर हे ह्या पुढच्या 6 अध्यायामध्ये आपल्याला बघायचं आहे. हरे कृष्ण. खूप छान माताजी. थँक्यू. आता आपण कालच्या अध्यायामध्ये जर पाहिलं तर कालचा आपला ध्यान योग होता. ध्यान योगामध्ये आपण अष्टांग योगाची जे 8 टप्पे आहेत त्यांचा कुठेतरी अभ्यास केला, आणि अष्टांग योगाचे टप्पे अभ्यासल्यानंतर आपण अर्जुनाला लगेच प्रश्न पडला की हे कसं शक्य आहे, मनाला आपण कसं आवर घालायचा, कसं संयमित करायचं, मन तर आपलं किती चंचल आहे. आणि भगवंत सांगता आहेत अगदी बरोबर, मन खूप चंचल आहे, मनाला आवर घालणं खरंच कठीण आहे, पण अशक्य नाही. ते कितीही दुस्तर असलं तरी ते अशक्य नाही. आणि सरावाने, अभ्यासाने तुम्ही निश्चितच मनाला कंट्रोल करू शकता, तुम्ही मनाला एकाग्र करू शकतात. आणि त्याच्यासाठी विविध म्हणजे जे आपले युग आहेत, 4 युगांमध्ये 4 वेगवेगळे प्रकार आहेत, किंवा ज्या युगाला जे साजेसं आहे तेच सांगितलेलं आहे, तेच विहित कर्म किंवा ते यज्ञ कर्म आपल्याला श्रीमद भागवतम मध्ये आपल्याला दिलेलं आहे, किंवा वेगवेगळ्या तुम्ही पद्मपुराणात किंवा कुठल्याही शास्त्रांमध्ये त्याचा उल्लेख आहे. आणि मग आपल्याला कलियुगात काय सांगितलेलं आहे, कलियुगातलं कुठलं यज्ञ कर्म आहे, कोण सांगू शकेल, आठवतंय? नामस्मरण. नामस्मरण. खूप छान माताजी. हरे कृष्ण. कलियुगात आपल्याला नामस्मरण सांगितलेलं आहे, की भगवंताची आपल्याला म्हणतात नामाची कास धरा, हो की नाही. कलियुगामध्ये आपल्याला काही करायचं नाही आहे, फक्त भगवंताचं नाम घ्यायचं आहे. आपल्याला प्रभुपाद यांनी 16 अक्षरी महामंत्र सांगितलेला आहे. 16 वेळा 16 माळा करायच्या आहेत. मग त्या कशा करायच्या, कशा नाही करायच्या, तर हे सगळं आपण कालच्या अध्यायात बघितलेलं आहे. आणि शेवटी काय, की तुम्ही काहीही केलं, कर्म करा, ज्ञान घ्या, काही पण करा, पण शेवटी तुमचं काय, की जसा तसा आपल्यातला शुद्ध सात्विक भाव वाढत जातो तसं तसं आपल्यातली भगवंताबद्दलची असलेली आस्था, प्रेम, भाव आणि प्रेम हे जर आपण बघितलं तर एकाच अर्थाचे 2 शब्द आहेत, किंवा एकाच नाण्याच्या 2 बाजू आहेत असं म्हणू शकतो. जिथे भाव आहे तिथे प्रेम आहे, जिथे प्रेम आहे तिथे भाव आहे. आणि हे हळूहळू वाढत जातं, आणि जसं ते वाढलं की निश्चितच आपण भक्तियोग किंवा भक्तियुक्त कर्म करायला सुरुवात होते, किंवा भगवंताच्या अजून जवळ जायला सुरुवात होते, किंवा असं आपण म्हणू शकतो की आपला हा आध्यात्मिक प्रवास आहे, आध्यात्मिक प्रगल्भता जी आहे ती वाढत वाढत आपला जो फायनल डेस्टिनेशन जे आपण म्हणू शकतो, किंवा मनुष्य जन्माला आपण आलेलो आहोत, तर आपण मनुष्य जन्माचं ध्येय काय आहे, तर आपल्याला कर्म करता करता वैकुंठ धाम किंवा मुक्तीपर्यंत पोहोचायचं आहे. आपण ज्या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकलेलो आहोत, त्या चक्रामधून आपल्याला बाहेर पडायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला भक्तियुक्त कर्म करायचं आहे, किंवा भक्ती मार्ग किंवा भक्तीचा टप्पा, भक्ती काय आहे, तर हे पुढच्या 6 अध्यायांमध्ये भगवंत आपल्याला सांगता आहेत. आजचा अध्याय आहे ज्ञान विज्ञान योग. आणि मग भगवंत कृष्णाबद्दलच्या ज्ञानाचा महिमा, मग भगवंत कोण आहेत, कृष्ण काय आहेत, तर ते आपल्याला आजच्या भागात समजून घ्यायचं आहे. त्यांच्या शक्तीचं सामर्थ्य आपल्याला आज बघायचं आहे. मग भगवंताला शरण जायचं, किंवा कसं जातं, किंवा कोण जातं. मग देवपूजा आणि व्यक्तित्ववाद, कारण की प्रत्येकाची पूजा करायची, किंवा एक काय म्हणू शकतो, एक प्रत्येकाचा श्रद्धा, विश्वास हा वेगवेगळा असतो, आणि त्या पद्धतीने त्यांची भक्ती किंवा पूजा असते. तर तेही आपल्या आजच्या अध्यायात बघायचं आहे. आणि एक भ्रम असतो आणि एक भक्ती असते. तर त्या
भ्रमातून भक्तीकडे किंवा त्या भ्रमातून आपल्याला सत्यापर्यंत कसं पोहोचायचं आहे, ते कुठेतरी आजच्या अध्यायात बघायचं आहे. आजचा आपला ज्ञान विज्ञान योग, ज्ञानामागचं विज्ञान की विज्ञानामागचं ज्ञान हे पुढच्या 6 अध्यायात आपल्याला कळणार आहे. तर सुरुवातच आतापर्यंतचे सगळे अध्याय जे होते, अर्जुनाचे काही ना काही प्रश्न होते, शंका होत्या. पण आजची अध्यायाची सुरुवात भगवंतांनी केलेली आहे. भगवान म्हणत आहेत, श्री भगवान उवाच मय्यासक्तमना पार्थ योगं युज्य मदाश्रय असंशयं समग्रं मा यथा ज्ञास्यसि तच्छृणु. आता इथून पुढे सगळ्या अध्यायांमध्ये भगवंत म्हणतात, अर्जुना तू ऐक, तच्छृणु. आणि मग भगवंत म्हणतायत, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निस्संदेह कसा जाणू शकतोस, हे तू आता ऐक. आपल्याला भगवंतांनी सांगितलेलं आहे, की आपल्याला सरावाने, अभ्यासाने आपण आपल्याच मध्ये असलेल्या परमात्मा परमेश्वराचा आपल्याला आत्मसाक्षात्कार होऊ शकतो. मग ते कसं होऊ शकतो किंवा काय? तर ते आपल्याला आता हळू पुढच्या अध्यायांमध्ये बघायचं आहे. मग आता पुढे लगेच भगवंत म्हणतायत, तिथवर थांबत नाही आहे. तर म्हणतायत, आता हे जे ज्ञान मी तुला सांगणार आहे, म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान, हे दोन्ही प्रकारचं ज्ञान मी तुला पूर्णपणे देतो आहोत, की जे जाणल्यावर तुला आणखीन काहीही जाणावयाचे शिल्लक राहणार नाही. म्हणजे भगवंत आता जे सांगणार आहेत किंवा ते जे ज्ञान प्राप्त देणार आहेत, तर याच्या नंतर काहीच नाही किंवा काही शिल्लक राहणार नाही किंवा ह्याच्या व्यतिरिक्त असं काही नाही आहे. तर हे कुठेतरी आजच्या अध्यायामध्ये भगवंत सांगता आहेत. आणि मग आपण आतापर्यंत भगवंतांनी आपल्याला कर्माद्वारे भगवंतापर्यंत पोहोचायचं म्हणजे कर्मयोग, कर्माद्वारे अनुसंधान, त्याच्यानंतर आपल्याला ज्ञानाद्वारे अनुसंधान भगवंताबद्दल भगवंतापर्यंत पोहोचायचं किंवा ज्ञानयोग आपल्याला सांगितला, अष्टांग योग सांगितला. आणि मग ह्या सगळ्याचं पर्यावसन काय आहे किंवा ह्या सगळ्याचे फायनल किंवा आपण म्हणू शकतो की अनुभूती काय आहे, तर ती कुठे येते? तर ती जेव्हा भक्ती योगामध्ये येते. आणि म्हणून आपल्याला भक्ती योग किंवा आत्मसाक्षात्काराच्या वाटचालीवर जर आपल्याला चालायचं असेल, तर हे एक टप्पे आपण हळू पुढे सरकतो आहोत, एक अध्याय सरकतो आहोत. आणि मग आपण आजच्या आता भगवंत आपल्याला लगेच पुढे सांगता आहेत. काय झालं, एक मिनिट, पुढची स्लाइड. मग आता भगवंतांनी सांगायला सुरुवात केली आहे आणि ते म्हणत आहेत, मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित् यती सिद्धये यतताम अपि सिद्धानाम कश्चिन्मा वेत्ति तत्वतः. सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणारा त्या मनुष्यापैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. सॉरी. मग आता इथे भगवंत म्हणत आहेत, की तुम्हाला इथे एक छोटंसं उदाहरण आहे. आता आपल्याला सगळ्यांना मॅरेथॉन माहिती आहे. आता तर मॅरेथॉनचे दिवस आहेत. दिवाळी पण संपली, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मॅरेथॉन अरेंज करतात. मॅरेथॉनमध्ये रजिस्ट्रेशन लाखोंनी होतात आणि जेव्हा मॅरेथॉन खेळायला लोक येतात तेव्हा त्यातले अर्धे गळलेले असतात. सुरुवात होते खेळाला किंवा मॅरेथॉन धावायला सुरुवात होते. सुरुवातीचे काही त्यातले अर्धे म्हणजे 50% मधले लोक मग कोणी सुरुवातीचं थोडंसं धावतात किंवा येऊन फोटो वगैरे काढून मस्तपैकी बाजूला होतात. लगेच मग त्यातले म्हणजे 50% पैकी पण अजून गळतात आणि असं करत त्यांचे जे काही टप्पे आहेत, पडाव आहेत आणि मग फायनल त्यांची जी काही डेडलाईन किंवा जी काही रेषा असते, ती पार करेपर्यंत एखादं म्हणजे अगदी त्या 50% मधले बोटावर मोजण्याइतके म्हणजे लाखो रजिस्ट्रेशन्स असतं. पण अगदी त्यातले लाखोंपैकी 100च जे आहेत, की जे अगदी त्यांचे सगळे टप्पे, पडाव जे पूर्ण करतात, त्यातले बोटावर मोजण्याइतके अगदी पुढेपर्यंत जातात आणि त्यातला एकच जो आहे तो जिंकतो. म्हणजे अगदी इतक्या कमी लाखो लोकांमधनं एखादाच कोणीतरी तो मॅरेथॉन पूर्ण करतो आणि तो जिंकतो. मग असंच आहे. हे सुद्धा या आध्यात्मिक प्रवासात सुद्धा असंच आहे. हौशे नवशे गवशे. अनेक लोक
सुरुवात करतात, कुठेतरी काहीतरी ऐकतात, वाचतात आणि नाही, नाही आपल्याला हे करायला पाहिजे आणि मग 1 दिवस करणार, 2 दिवस करणार, आठवडाभर, फार फार तर महिनाभर, काही जण 6 महिने करतात, वर्षभर. पण नंतर पुन्हा त्यांना त्या भौतिक जगामध्ये रममाण होतात, त्या भौतिक आनंदामध्ये रममाण होतात आणि मग त्यातला त्यांना आध्यात्मिक आणि भौतिक याच्यातला फरक समजेनासा होतो. सत्य असत्याचा फरक समजेनासा होतो. आणि मग काय होतं, की तेच त्या भौतिक जगामध्ये रममाण होतात. म्हणजे आणि मग एखादा जो असतो, तो अगदी सातत्याने काय म्हणू शकतो, की त्याच्यामध्ये अ, त्याच्यामध्ये तो इतका प्रयत्नशील असतो, इतकी सचोटी असते, की तो अ, मग त्याचा अकर्माचा बॅलन्स एका जन्मातून म्हणजे क्रमशः एका जन्मात हे शक्य नाही आहे. अगदी त्याच्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. अशक्य नाही आहे, पण खूप प्रयत्न करावे लागतात आणि मग क्रमशः म्हणा किंवा त्याचा जो अकर्माचा बॅलन्स वाढत, वाढत आपण कालच्याच अध्यायात पाहिलेले आहे, अयशस्वी योगींचं गंतव्यस्थान. मग एखादा असा दुर्मिळ जो असतो, की जो अनेक जन्मांचा जो अकर्माचा बॅलन्स त्याचा गोळा होतो, अक्युमुलेट होतो आणि मग तो एखाद्या संत महात्म्या पदावर, गुरुपदावर त्याचा जन्म होतो आणि मुक्ती मिळते. मग एखादा मग ते ते त्यांचे ते का होतात? कारण की ते तत्वतः भगवंताला जाणतात. भगवंत कोण आहेत? भगवंताबद्दल आपलं आणि भगवंताचं काय नातं आहे? मग मला जर मनुष्य जन्म मिळाला आहे, तर मला काय करायचं आहे? कशासाठी करायचं आहे? कारण की प्राण्यांचं, क्रीडामुंगांचंही आयुष्य आहेच की, तेही जगतातच की. मग मी मनुष्य म्हणून जन्माला आलो आहे, तर माझं काय प्रयोजन आहे? तर हे सगळं जे आहे तर तो एखादाच जाणतो आणि तो आध्यात्मिक या प्रवासामध्ये पुढे जातो. मग आता भगवंत जे आहेत त्यांच्या अ, आपण सामर्थ्याबद्दल सुद्धा ह्या अध्यायामध्ये सांगता आहेत. तर त्यांनी सुरुवात केलेली आहे. ते म्हणत आहेत, "भूमी रापो नलो वायू खं मनो बुद्धी एव च, अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृती अष्टधा." मग पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, मन, बुद्धी, अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. पहिले 5 जे आहेत, ते आहेत पंचमहाभूत, ज्याच्यापासून आपलं स्थूल शरीर बनलेलं आहे. तिसरे 3 जे आहेत उरलेले मन, बुद्धी, अहंकार ह्यापासून आपलं सूक्ष्म शरीर बनतं. म्हणजे आपलं हे जे शरीर जे आहे, तर आपलं म्हणजे स्थूल शरीर असेल किंवा सूक्ष्म शरीर असेल, तर ह्या दोन्ही शरीराला ज्यापासून बनलेलं आहे, तर त्या भगवंताच्याच अभिव्यक्ती आहेत किंवा भगवंताच्याच शक्तीचा विस्तार आहे. म्हणजे कुठेतरी बघा आजच्या अध्यायामध्ये आपलं आणि भगवंताचं नातं एक नव्या पद्धतीने एस्टॅब्लिश होऊ पाहत आहे किंवा आपल्याला ते समजतं आहे, की हे जे स्थूल शरीर आहे किंवा सूक्ष्म शरीर आहे, तर या भगवंताच्याच प्रकृती आहेत किंवा भगवंताच्याच शक्ती आहेत, अभिव्यक्ती आहेत. आणि मग पुढे आता भगवंत सांगत आहेत, "हे महाबाहू अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्राकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात." मग भगवंत सांगत आहेत, की ही जी सृष्टी जी आहे, हे ब्रह्मांड जे आहे, तर ह्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंताची एक श्रेष्ठ भगवंताचीच निर्मिती केलेली आहे. मग आपल्याला ही भौतिक सृष्टी माहिती आहे, हे ब्रह्मांड माहिती आहे, बरोबर? मग हे जे आहे याला आपण कनिष्ठ म्हणू शकतो. अ, ज्याला आपण अपरा प्रकृती सुद्धा म्हणू शकतो आणि याच्यापेक्षा एक श्रेष्ठ असं जे आहे, जिथे भगवंत स्थित असतात, भगवत धाम आहे, वैकुंठ धाम आहे. तर ती अशी श्रेष्ठ प्रकृती कुठली आहे? तर ती पराप्रकृती आहे आणि तिच्यामध्येही जे सर्व समाविष्ट आहेत ते भगवंताचेच अंश आहेत. जी कनिष्ठ भौतिक प्रकृती आहे याच्यामध्येही भगवंताचेच अंश आहेत आणि मग जे शुद्ध सात्विक भावातून किंवा ज्यांना मुक्ती मिळालेली असते, ते त्या पराप्रकृतीचा उपभोग घेतात आणि उपभोग घेतात म्हणजे सच्चित आनंद जो आहे त्याची अनुभूती ते घेतात आणि जे अपरा प्रकृतीमध्ये किंवा जे कनिष्ठ प्रकृतीमध्ये आहेत, म्हणजे आपण सगळे
या भौतिक सृष्टीचा, या ब्रह्मांडामध्ये स्थित असलेल्या भौतिक सृष्टीचा भौतिक आनंद आपण उपभोगत असतो. आणि इथे जी साधनं जी आहेत, त्या साधनांचा आपण आनंद उपभोगत असतो. मग आता भगवंत सांगत आहेत, ह्या दोन्ही प्रकृती ज्या आहेत, सर्व सृष्ट प्राणी मात्रांचा उगम ह्या 2 शक्तींमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे, याचा उत्पत्ती करता आणि प्रलय करता ही मीच आहे, हे निश्चितपणे सांग. मग आता ब्रह्मांड जे आहे, त्याची उत्पत्ती आहे, त्याचा प्रलय आहे. म्हणजे ते निर्माणही होतं आणि त्याचा लयही होतो. तर हे जे सगळं आहे, हे भगवंताच्याच शक्तीचा भाग आहे किंवा भगवंताच्याच इच्छेनुसार होतो आहे. हे सगळं भगवंतच करत आहे. आणि जी श्रेष्ठ प्रकृती जी आहे, जी जी पराप्रकृती आहे, ज्याला आपण शाश्वत असं म्हणतो. आपली जे ब्रह्मांड जे आहे, हे अशाश्वत आहे. त्यामुळे याची उत्पत्ती आहे, याचा प्रलय आहे. आणि जे शाश्वत असं धाम आहे, जे भगवत धाम आहे, ज्याला आपण आध्यात्मिक प्रकृती सुद्धा म्हणतो, तर त्याचा उत्पत्ती करतेही भगवंत आहेत. आणि पण ते शाश्वत आहे. आणि हे जे अशाश्वत आहे, ह्याची सुद्धा उत्पत्ती भगवंतापासूनच होते आहे आणि याचा प्रलय सुद्धा भगवंताच्या इच्छेनेच होतो आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत, "हे धनंजया, माझ्या श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्याच मध्ये आश्रित आहे." मग आता बघा, आपल्या ब्रह्मांडामध्ये आपल्याला ह्या ज्या ग्रहमंडल जे आहे किंवा आपलं सूर्यमाला जे आहे किंवा हे सगळं बघा एका कक्षेमध्ये असं व्यवस्थित असं स्थित आहे. चंद्र, सूर्य आपल्याला आपली पृथ्वी रोज फिरते आहे, स्वतःभोवती फिरते आहे, स्वतःभोवती फिरता-फिरता चंद्राभोवती फिरते. म्हणजे हे जे सगळं जे हे निसर्ग चक्र जे आहे, ते फार व्यवस्थित सुस्थितीत चालू आहे. असं काही होत नाही किंवा याने याची जागा घेतली, त्याने त्याची जागा घेतली, असं कधीच होत नाही. त्याचं कारण असं आहे, की ह्या सगळे इथे भगवंत म्हणत आहेत, की एका दोऱ्यात ओवल्याप्रमाणे. इथे उदाहरण असं दिलेलं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे मोत्यांची माळ आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. गळ्यामध्ये मोत्यांचे सर आपण घालतो. ते मोती सुंदर असे सुशोभित दिसतात. पण ती सर केव्हा तयार होते किंवा ती माळ केव्हा तयार होते? तेव्हा त्याच्यामध्ये एक धागा असतो, एक दोरा असतो. तो धागा, दोरा कधी आपल्याला दिसत नाही. आपल्याला ते मोती दिसतात, ती मोत्यांची सर दिसते, ती माळ दिसते. तसंच आहे, ही आपली संपूर्ण ही जी प्रकृती आहे, हे ब्रह्मांड आहे, हे ग्रहमंडल जे आहे, तर ह्यामध्ये भगवंताची शक्ती किंवा तत्व जे आहे ते स्थित आहे. ज्याला आपण गुरुत्वाकर्षण सुद्धा म्हणू शकतो किंवा भगवंताच्याच संकर्षण शक्ती सुद्धा म्हणू शकतो. पण हे त्यामुळे ते एकाच ठिकाणी स्थित आहे. ते कसं आहे, की ते एकाच दोऱ्यामध्ये ओवल्यासारखं आहे, की आपल्याला ते ब्रह्मांड दिसतं, आपल्याला ते ग्रहमंडल दिसत आहे, त्यांच्या जागा, कक्षा दिसत आहेत. पण त्या कक्षा कशा बांधल्या गेल्या आहेत किंवा काय, तर त्याच्यामध्ये एक तत्व आहे, एक शक्ती आहे, ज्याला आपण ती दोरा सुद्धा म्हणू शकतो, जशी मोत्यांची माळ आहे तसं. आणि त्या पद्धतीने ते त्यांच्या जागा, कक्षा कधीही सोडत नाही आणि हे निसर्ग चक्र जे आहे ते उत्तम पद्धतीने सुरू आहे. आणि मग पुढे अजून भगवंत सांगत आहेत, की "रसोहम अपि कौंतेय प्रभास्मि शशी सूर्यः प्रणव सर्व वेदेषु शब्दकै पुरुषं नृषु." मग पाण्यातील रस मी आहे. हे कौंतेय, आता अर्जुनाला प्रश्न आहे, की कशा-कशामध्ये आपण जेव्हा म्हणतो, की "जळी काळी काष्टी पाषाणी." भगवंताला बघायचं आहे किंवा भगवंताला जाणून घ्यायचं आहे. तर मग कशा-कशात? मग सांगत आहेत, तुम्ही जे पाणी पितात, पाणी घेतात, तर त्या पाण्यातला जर रस आहे, त्या पाण्याला एक बघा विशिष्ट चव असते. मी मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. मला सांगा, की आपण आत्ताच आपण ऑक्टोबर हीट आपण अनुभवली आहे किंवा आपण कुठून तरी बाहेरून आलो किंवा खूप तहान लागली आहे किंवा बाहेर ऊन आहे आणि आपण घरी आलो, की मला सांगा, आपल्याला पाण्याचा ग्लास कोणी दिला, आता आपण पाणी घेऊ का कोल्ड ड्रिंक घेऊ का कुठलं सरबत घेऊ? काय घेणार तुम्ही? हरे कृष्णा. कोणी पण एकाने उत्तर द्या. काय हरे कृष्ण. सगळ्यात आधी आपण पाणी घेऊ. पाणी घेऊ, हो की नाही? आणि पाण्यानेच आपली जी क्षुधा जी आहे त्याची तृप्ती होते किंवा आपली जी तहान जी आहे ती भागवली जाते, हो की नाही? कारण की पाण्यामध्ये एक विशिष्ट अशी चव आहे, स्वतःची अशी चव आहे.
तर ती चव म्हणजे कोण आहे? तर ती तिथे भगवंत स्थित आहेत. तिथे भगवंताचा अ, अ, पाण्यातील रस मी आहे असं म्हणत आहेत. भगवंताच्याच शक्तीचा तो एक आविष्कार आहे, आपण असं म्हणू शकतो. चंद्राचा शीतल प्रकाश किंवा सूर्याचा तो प्रखर तेज जे आहे, ते म्हणजे बघा, की हे भगवंताच्याच 2 शक्ती आहेत, 2 अभिव्यक्ती आहेत. चंद्राचा प्रकाश किती आल्हाददायक, किती शीतल, किती असा हवा-हवासा वाटणारा आहे. सूर्याचा प्रकाश बघा, की अक्षरशः आपल्याला असं वाटतं, की आपण भाजून निघतोय की काय, एवढा प्रखर आहे. पण म्हणजेच भगवंताच्याच ह्या 2 अभिव्यक्ती आहेत, 2 शक्तीचा आपल्याला अ, काय म्हणतात, ह्या भगवंताच्याच 2 वेगवेगळ्या शक्ती आहेत. अ, ह्या प्रकाशाचा आपल्याला काय उपयोग आहे, काय फायदा आहे, आपण 15व्या अध्यायात बघणार आहोत. पण हे जे चंद्राचा आणि सूर्याचा प्रकाश सुद्धा आपल्याला इथे ह्या भगवंताचाच शक्तीचा हे आहे. त्याच्यानंतर मंत्रांमधील ओमकार मी आहे. आपण कुठलाही मंत्र म्हणतो किंवा कुठलाही श्लोक पठण करतो, कुठलाही स्तोत्र म्हणतो. वेगवेगळे श्लोक आहेत, वेगवेगळे मंत्र आहेत. सुरुवात ओंकारापासून होते. ओम, अ, उम ह्या 3 अक्षरांमधून ओम हा तयार होतो आणि हा हा ओंकार जो आहे तो म्हणजे मी आहे. मग ओंकार आणि भगवान विष्णू किंवा भगवंत याच्यामध्ये आपल्याला काय म्हणजे कसं संबंध आहे किंवा काय आहे, तर ते आपल्याला 17व्या अध्यायात जाणून घ्यायचं आहे. पण आपल्याला इथे आता लक्षात ठेवायचं आहे, की वैदिक मंत्रातील ओंकार म्हणजे तिथे ते सुद्धा भगवंताचीच अभिव्यक्ती आहे. आकाशातील शब्द मी आहे. आपण एकमेकांना अशी बोलतो आहोत, तर आपल्याला हा जो ध्वनी जो आहे, हा शब्द जो आहे, तो एकमेकांना ऐकू येतो आहे. आपण काय बोलतो आहे, हे एकमेकांना समजतं आहे. आपण त्यामुळे काय होतं आहे, की आपली अ, देवाण-घेवाण होते आहे. आपल्या विचारांची वेगवेगळ्या आपण विचार मांडू शकतोय. मी काय म्हणते, तुम्हाला ऐकू येतंय. तुम्ही काय म्हणते, मला ऐकू येत आहे. तर हे सगळं जे काय आहे, तर इथे सुद्धा भगवंताच्या शक्तीचा विस्तार आहे. तिथे सुद्धा भगवंताचीच शक्ती आहे. आणि आपल्या प्रत्येकामध्ये, मनुष्यामध्ये आपण सगळे मनुष्य प्राणी जे आहोत, प्रत्येकामध्ये काहीतरी एक वेगळं सामर्थ्य आहे. कोण उत्तम गात असतं, कोण खूप सुंदर नृत्य करत असतं, कोण खूप सुंदर स्वयंपाक, कृती म्हणू शकतो आपण करत असतं. कोण उत्तम ड्रॉइंग काढतं, कोण रांगोळी सुंदर काढतं. प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं सामर्थ्य असतं. कुठलंही असेल मग ते. कोणी अभ्यासात हुशार असतं, कोणी एकपाठी असतं, की काहीही म्हणजे कोणी उत्तम कविता करत असतं, कोणी उत्तम लिहीत असतं. अ, कोणाचे तरी छान ड्रायव्हिंग स्किल्स असतात. कोणामध्ये तरी असं काय म्हणू शकतो आपण अ, काय असतं ते कुस्ती खेळणारे जे असतात ते. तर मग प्रत्येक ताकद जी असते त्यांच्यामध्ये, तर हे सगळं जे आहे, तर हे प्रत्येकामध्ये वेगवेगळं असतं. म्हणजे जेवढ्या व्यक्ती आपण तेवढ्या वल्ली किंवा तेवढ्या प्रकृती आहेत, तर ह्या प्रत्येक मनुष्यामध्ये काय जे सामर्थ्य जे आहे, ते सुद्धा भगवंताच्याच शक्तीचा विस्तार आहे किंवा तिथे सुद्धा त्या सामर्थ्य जे आहे, तिथे भगवंत स्थित आहे. असं आपल्याला भगवंत सांगत आहेत. मग जळी स्थळी काष्ठी पाषाणी आपण जेव्हा म्हणतो, चराचरात ते व्यापून राहिलेले आहेत. मग ते कशा-कशात व्यापून राहिलेले आहेत? अ, तर आता भगवंत कशा-कशात आहे? तर पाण्यामधली चव म्हणजे तिथे भगवंतच आहे. त्याच्यानंतर चंद्र सूर्याचा प्रकाश जो आहे, तिथे भगवंत आहेत. वैदिक मंत्रातील ओंकार म्हणजे तिथे भगवंत आहेत. आकाशातील शब्द, मनुष्यातील सामर्थ्य, पृथ्वीमध्ये सुगंध. बघा छान पहिला पाऊस पडतो किंवा असा अचानक अ, किंवा एखादा उन्हाळा असतो किंवा काय आणि जेव्हा पहिला पाऊस पडतो बघा, तर मातीचा एक सुगंध येतो. तो सुगंध किती सुंदर असतो, हवा-हवासा वाटतो, की अगदी लहान मुलापासून त्या म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत असं वाटतं, की जावं खाली उतरावं आणि ती माती खावी. एवढा सुंदर असा सुगंध असतो. तर तो सुंदर सुगंध जो आहे, तो म्हणजे भगवंताच्या शक्तीचा आविष्कार आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्व सर्व जीव जे आहेत, सर्व सजीव जे आहेत, त्याच्यामधली जीवनशक्ती जे आहे, ते म्हणजे भगवंत आहेत. सर्व तपस्यांचे म्हणजे जे तपस्वी आहेत, त्यांचं सामर्थ्य, त्यांचं तप जे आहे, ते म्हणजे भगवंत आहेत. अस्तित्वातील सर्व वस्तूंचं बीज, प्रथम बीज, मग जे काही आपल्या अवतीभोवती आहेत किंवा तो मनुष्य प्राणी असेल
त्याच्यानंतर आपल्याकडे 84 लक्ष योनी आपण म्हणतो. विविध वनस्पती आहेत. सगळं, सगळं जे काही आहे, तर त्याचं कुठेतरी प्रथम बीज कोणी प्रदान केलेलं आहे. तर ते बीज प्रदान करणारे किंवा ते बीज जे आहे ते भगवंत आहेत. आपल्यामध्ये जी बुद्धिमत्ता आहे, तर बुद्धिमान लोक जे असतात ती बुद्धिमत्ता मी आहे. शक्तिमानांमधली शक्ती मी आहे. बलवानांमधलं बल मी आहे. आणि धार्मिक तत्वाच्या विरुद्ध नाही. जे असं जे लैंगिक जीवन आहे, तिथे मी आहे. म्हणजे तिथे भगवंताचा ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत, तिथे भगवंताचं सामर्थ्य आहे. भगवंताची शक्ती आहे. आणि मग पुढे भगवंत सांगत आहे, की सात्विक, राजसिक आणि तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट ते माझ्या अधीन आहे. त्रिगुणांनी सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी आहे. माझे स्वरूप जाणीत नाही. मग आता बघा, की आपल्याला अं, 3 गुणांचा प्रभाव पडावा आपल्यावर आहे, हे आपण 3ऱ्या अध्यायात पाहिलं. तर वेगवेगळ्या अध्यायांमध्ये वेगवेगळ्या आपण याच्यात पाहिलेलं आहे. म्हणजे सत्व, रज, तम जे गुण जे आहेत, तर हे त्रिगुण जे आहेत, हे भगवंताच्याच शक्तीचा विस्तार आहे. त्या 3 गुणांमध्ये आपण अडकलेलो आहोत आणि म्हणून आपण बद्ध आत्मा म्हणतो. आपण मुक्त आत्मा आहोत का? नाही. आपण बद्ध आत्मा आहोत. आपण बद्ध का आहोत? कारण आपण ह्या 3 गुणांमध्ये अडकलेलो आहोत. आपण या मायेच्या या मोहामध्ये आपण अडकलेलो आहोत. आणि मग हे त्यामुळे काय होत आहे, पण हे 3 गुण असतील किंवा ही मोहमाया जी आहे, ही प्रकृती जी आहे, ही ब्रह्मांड जे आहे, तुम्ही वेगवेगळे नावं घ्या, पण ही कोणाच्या शक्तीचा विस्तार आहे? तर भगवंताच्याच शक्तीचा विस्तार आहे. आणि त्यामुळे भगवंत त्यांना कंट्रोल करू शकतात. ते 3 गुणांचा प्रभाव आपल्यावर आहे. ते आपल्याला कठपुतलीसारखे आपल्याला खेळवू शकतात. पण भगवंत ह्या सगळ्या गोष्टींना, ह्या त्यांच्या शक्तीला, त्यांच्या विस्ताराला ते स्वतः कंट्रोल करतात. आणि मग आपलं काय होतं, की ह्या 3 गुणांमध्ये आपण अडकलेलो आहोत. मग ज्याचा जसा भाव, तसा त्याचा हो की नाही देव, असं आपण म्हणतो. आणि मग कोणामध्ये कुठल्या गुणाचा प्रभाव जास्त आहे? कलियुगात तर अ, म्हणजे कलियुग हे जे आहे, तर इथे राजसी गुणाचा प्रभाव जास्त असतो. पण कलियुगात असं नाही, पण प्रत्येकाच्या मधला जो 3 गुणांचा प्रभाव पडाव जो असतो, तो जास्त असतो. 14व्या अध्यायात आपण बघणार आहोत. अजून एका 14व्या अध्यायात सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर 16व्या अध्यायात आणि 18व्या अध्यायात सुद्धा आपल्याला ह्या 3 गुणांमुळे आपलं कसं जीवन जे आहे, की ते आपण म्हणतो, की ह्या 3 गुणांमध्ये अडकलेलो आहोत. आणि मग त्यांचा कसा प्रभाव पडावा जो असतो आपल्यावर, तर ते आपण त्या 3 अध्यायांमध्ये बघणार आहोत. पण आज आपल्याला जर बघायचं असेल, तर ह्या 3 गुणांमध्ये आपण अडकल्यामुळे काय झालेलं आहे, की आपण भगवंत जे आहेत, त्यांना आपण जाणू शकत नाही किंवा भगवंताच्या ज्या शक्ती आपल्याच आजूबाजूला आहेत. आता मला सांगा, की बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, म्हणजे मी युवा वर्ग घेतले होते, त्यामुळे बऱ्याच जणांना आपण हे अध्याय शिकतो तरी असा एखादा प्रश्न असतो, कुठे आपल्याला दिसतं, हो की नाही? पण मला सांगा, आपल्या आजूबाजूला ऑक्सिजन आहे, न्यूट्रॉन आहे, प्रोटॉन आहे, असे अनेक हे जे सगळे आहेत, ह्या आपल्याला दिसत नाहीयेत. पण ते आपण अनुभवतो आहोत, ते आपण फील करतो आहोत, हो की नाही? त्यामुळे अ, हे जे सगळं जे आहे, की आपल्याला ही भगवंताची ही जी शक्ती जी आहे, ही जी गुरुत्वाकर्षण शक्ती असेल, ह्या वेगवेगळ्या शक्ती आता आपण भगवंताने कसे चराचरात स्थित झालेले आहेत, हे आपल्याला अनुभवायचं आहे. मगाशी मी प्रश्न विचारला, तर आपल्याला तहान लागल्यावर आपण कशामुळे आपले जी तहान जी आहे ती भागते, तर पटकन उत्तर आलं पाण्यामुळे. मग ती पाण्यामुळे का भागते? कारण त्या पाण्याला एक विशिष्ट अशी चव असते. मग ती विशिष्ट चव म्हणजे काय आहे? तर तिथे भगवंत आहे आणि म्हणून आपली जी तहान जी आहे ती भागते. म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टी सुद्धा आपल्या ज्या आहेत ते भगवंताच्या त्या तो जो सच्चित आनंद, जे छोटे-छोटे अनुभूती जे आहेत, त्या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला भगवंत देत असतात. आपण त्या ओळखू शकत नाही किंवा त्याचा अनुभव आपण घेऊ शकत नाही, कारण आपण ह्या 3 गुणांमध्ये अडकलेलो आहोत. मग असे अनेक ह्या 3 गुणांमध्ये अडकल्यामुळे काय होत आहे, की दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते.
तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे, कठीण आहे. परंतु ते मला शरण आले, ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जाऊ शकतात. मग ही जी मोहमाया आपण म्हणतो, ही मायाशक्ती जी आहे, ती काय आपल्याला याच्यातून बाहेर पडू देत नाही. पण जो ह्या सगळ्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करतो, म्हणजे तो कसा जो भगवंताला शरण गेलेला आहे, त्या भगवंताची भक्ती करतो आहे, जो नामस्मरण करतो आहे, तर निश्चितच तो हा जो भवसागर आहे, हा मायेचा भवसागर आहे, तर तो सहज त्या भवसागरातून बाहेर पडू शकतो आहे. म्हणजे आपल्याला ह्या शेजारच्या चित्रात दिसतंय बघा, की भगवंत कसा म्हणजे आपण एक पाऊल पुढे चाललं, तर निश्चित भगवंत 10 पावलं पुढे चालतात आणि आपल्याला ह्या ह्या चक्रातून आपल्याला बाहेर काढतात. पण ते एक पाऊल सुद्धा महत्वाचं आहे आणि ते आपण चालणं गरजेचं आहे. आणि मग असे पण काही लोक आहेत, की ज्यांना भगवंतावर विश्वासच नाही आहे. मग त्याच्याबद्दल काय म्हणतायत बघा. नमा दुष्कृतो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायाव्यापहृत ज्ञाना आसुरं भावं आश्रिता. जे अत्यंत मूर्ख आणि दुष्ट आहेत, नराधम आहे, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे, जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात, ते मला शरण येत नाहीत. मग असे काही लोक आहेत, की जे मूर्ख आहेत, दुष्ट आहेत, नराधम आहेत, म्हणजे नास्तिक प्रवृत्तीचे लोक आहेत. तमोगुणाचा, रजोगुणाचा प्रभाव पडावा जास्त आहे. तर असे जे लोक आहेत, की ज्यांचं अज्ञान वाढीस लागलेलं आहे. त्यांचं ह्या मायेमुळे, ह्या भ्रमामुळे, मायेच्या भ्रमामुळे ज्ञान नष्ट झालेलं आहे. भगवंताचं अस्तित्वच ते नाकारत आहेत किंवा ते समोर आहे, पण ते जाणवत नाही आहे किंवा ते मानण्यास तयार नाही आहेत. असे जे नास्तिक पद्धतीचे दुष्ट, मूर्ख भगवंताने त्यांना मूढात्मा म्हटलेलं आहे, संशयात्मा म्हटलेलं आहे. तर असे जे नास्तिक प्रकृतीचे लोक असतात, ते भगवंताला कधीही शरण जात नाहीत. मग बघा इथे आपल्याला वेगवेगळी उदाहरणं आहेत. आता ह्या गाढवाला असं वाटतंय, की हे सगळं ओझं मीच वाहतो आहे. आणि त्याला असं वाटतंय, की हे जे त्या ती जी गाडी तो चालवतो आहे आणि त्या गाडी ओढतो आहे, तर त्याला सगळं वाटतं हे सगळं ओझं मलाच व्हायचं आहे. मीच अ, कष्ट करतोय आणि मीच हे ओझं वाहून नेतो आहे. अशा पद्धतीचे हे मूढात्मा, संशयात्मा ज्यांचा भगवंतावर विश्वास नाही, असे ह्या आपल्या आजूबाजूला सुद्धा असे अनेक लोकं किंवा आपण सुद्धा असू त्याच्यामध्ये असू शकतो. तर ह्या गाढवाप्रमाणे आपण विचार करत असतो, की हे सगळं मलाच वाहून न्यायचं आहे. रावणाचा भगवंतावर विश्वास नव्हता. रावण हा थोर शिवभक्त होता. त्याने भरपूर तपश्चर्या केली होती. पण काय झालं, की त्यांचा भगवंतावर विश्वास नव्हता आणि पण मग काय काय झालं, की मग त्यामुळे त्यांच्यातला काय म्हणू शकतो आपण अ, राक्षसी किंवा आसुरी प्रवृत्ती चा जो जो जे गुण होते म्हणजे तपश्चर्या करून सुद्धा ते भगवंताला शरण आले नाहीत. आणि मग आसुरी प्रवृत्ती जी आहे त्यांच्यातली ती वाढत गेली. आता मग असे पण काही लोक आहेत जे जसे संशयात्मा, मूढात्मा आहेत, तसे असेही लोक आहेत की जे भगवंताला शरण येतात. मग ते कुठले आहेत? चतुर्विधा भजन्ते मा जना सुकृतिनो अर्जुन. आर्त जिज्ञासु सुर अर्थार्थी ज्ञानी च भरत शर्वः. मग 4 प्रकारचे पुण्यात्मा जे माझी भक्ती करू लागतात. एक आहे आर्त, एक आहे अर्थार्थी, एक आहे जिज्ञासू आणि एक आहे ज्ञानी. मग आता आपण बघूया. मग आपल्याला इथे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर सगळ्यात पहिले आहे आपल्याला द्रौपदीचं इथं उदाहरण आहे. द्रौपदी आपल्याला माहिती आहे द्रौपदी वस्त्रहरण. तर तो द्रौपदी वस्त्रहरण जेव्हा द्रौपदी भर सभेमध्ये, भर राज्यसभेमध्ये ती 5 पती आहेत. अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ त्या राज्यसभेमध्ये आहेत. पण एकही जण तिच्या मदतीस धावून आला नाही. तिची काय अवस्था असेल, तिच्या मनाची काय अवस्था असेल तेव्हा त्या द्रौपदीची. पण त्या अवस्थेत ती त्या भगवंतांना शरण गेली. त्यांनी त्या भगवंतांचा धावा केला आणि भगवंत तिच्यासाठी तिथे धावून आले आणि तिथे मदत केली. त्याच्यानंतर आपलं गजेंद्र मोक्षाशी आपल्याला पहिल्या चित्रात दिसत आहे, की अ, मगरीने चावा घेतलेला आहे. मगरीने चावा घेतलेला आहे म्हणजे बघा आपल्याला असं वाटतं डास जरी चावला, मुंगी जरी चावली तरी आपल्याला किती वेदना होतात.
याला मगरीने चावा घेतलेला आहे, पण वर आकाशातून तिथनं भगवंत जात आहेत, तर त्या तळ्यामधलं पाणी कमळ घेतलेलं आहे आणि त्या भगवंतांच्या चरणाशी वाहिलेलं आहे. म्हणजे आपण हे जे सगळं जे आहे, की त्यांना त्रास होतो आहे, त्यांना म्हणजे आर्त, की इतकं कष्ट आहे, इतकं संकट आहे, इतकं दुःख आहे. पण म्हणून त्याच्यासाठी, त्याच्यातून तारून नेण्यासाठी त्यांनी ते भगवंताला शरण गेलेले आहेत. आपल्याला शुकदेव गोस्वामी आपल्याला माहिती आहे, ते व्यास मुनींच्या पत्नी अ, अ, ज्यांचा म्हणजे शुकदेव गोस्वामी त्यांच्या मातेच्या उदरामध्ये 16 वर्ष होते. 1 नाही, 2 नाही. आपल्याकडे 9 महिने बाळ 9व्या महिन्यात जन्म होतो. शुकदेव गोस्वामींना ह्या भौतिक सृष्टीत यायचंच नव्हतं. ते म्हणाले, की मी एकदा ह्याच्यातून बाहेर पडलो, की मी पुन्हा या भौतिक सृष्टीमध्ये अडकणार, ह्या मोहामध्ये अडकणार आणि मग जन्म-मृत्यूच्या चक्रामध्ये अडकणार. मला मुक्ती हवी आहे. आणि म्हणून ते बाहेर यायलाच तयार नव्हते. 16 वर्ष ते त्या मातेच्या उदरात होते. त्या मातेला एवढ्या वेदना होत होत्या, ते भगवंताला शरण गेल्या आणि भगवंत स्वतः तिथे आले आणि सांगितलं, "तू बाहेर ये. तुला काहीही कुठल्याही तू माझाच भक्त म्हणून राहशील आणि तुला मुक्ती मिळेल." आणि मग शुकदेव गोस्वामींनी भगवंताची आज्ञा ऐकली आणि बाहेर आले. आणि नंतर ते तिकडनं पळत सुटले. त्यांनी आई-वडील कोण आपली आई आहे, कोण वडील आहे बघितलं सुद्धा नाही. त्यांना ह्या भौतिक जगात अडकायचंच नव्हतं, ह्या मोहामध्ये अडकायचंच नव्हतं. भगवंतांचा आशीर्वाद घेतला आणि ते तिकडनं पळत सुटले. तर त्या मातेने भगवंताला शरण गेली होती. तर ते आहे आरती. म्हणजे दुःख आहे, कष्ट आहेत, वेदना आहेत, म्हणून भगवंताला शरण गेले. परीक्षित राजा आपल्याला माहिती आहे. परीक्षित राजा जेव्हा त्यांना समजलं, की 7व्या दिवशी आपला मृत्यू होणार आहे, तर मग आपण परीक्षित राजाला एक जिज्ञासा होती, की मी जेव्हा मातेच्या उदरात होतो, गर्भामध्ये होतो, तेव्हा मला ज्यांनी दर्शन दिलं होतं किंवा मी ह्या मृत्यूला कसं सामोरं जाऊ? सत्य काय आहे? कसं स्वीकारू मी ते? तर ती एक जिज्ञासा होती आणि म्हणून त्यांनी आपल्या राज्याचा त्या क्षणी त्याग केला. आपल्या मुलांना ते राज्य सोपवलं आणि ते तिकडनं बाहेर पडले. आणि मग त्यांना शुकदेव गोस्वामी भेटले आनंद मठामध्ये आणि 7 दिवसामध्ये त्यांनी भगवंतांचं वर्णन केलेलं आहे. तोच भागवत सप्ताह आपल्याला माहिती आहे किंवा तेव्हा पहिल्यांदा तो भगवंतांच्या रूपांचं वर्णन किंवा भगवंतांच्या सामर्थ्याचं वर्णन त्या 7 दिवसात झालेलं आहे आणि म्हणून भागवत सप्ताह जो आहे, जो पहिल्यांदा तेव्हा सांगितला गेला. म्हणजे त्यांच्यामध्ये ती जिज्ञासा होती. त्याच्यानंतर सुग्रीव आहेत, त्याच्यानंतर ध्रुव बाळ आहेत. तर ते अर्थार्थी म्हणजे त्यांना त्यांचं राज्य कोणीतरी हिसकावू पाहत होतं किंवा हिसकावलेलं होतं, घेतलेलं होतं आणि म्हणून त्या ध्रुव बाळाला त्याच्या साध्या वडिलांच्या मांडीवर बसायची सुद्धा परवानगी नव्हती. आणि त्यामुळे ह्या सगळ्या ह्या कारणासाठी ते भगवंताची भक्ती करत होते आणि त्यामुळे त्यांनी भगवंताला शरण गेले. त्याच्यानंतर नैमिषारण्यामध्ये कलियुगाच्या उंबरठ्यावर जेव्हा आपण होतो, अ, भगवंत निजधामाला गेले होते, पांडव निजधामाला गेले. त्याच्यानंतर परीक्षित राजा सुद्धा त्यांचा सुद्धा मृत्यू झाला आणि मग त्याच्यानंतर जेव्हा आपण कलियुगाच्या उंबरठ्यावर होतं, अनेक ऋषीमुनींना प्रश्न पडला होता, की आपण कसं होणार? कलियुग हे इतकं फसवं आणि दांभिकतेचं युग आहे. कसं सगळे लोकं तारून नेणार आहेत? कसं होणार आहे? आणि मग जेव्हा पहिल्यांदा भागवत सप्ताह जेव्हा सांगितला गेला होता, तेव्हा तिथे जेव्हा शुकदेव यांनी सांगितलं होतं, तेव्हा तिथे सूत मुनी होते आणि त्यांनी 200 मुनी त्यांनी नैमिषारण्यामध्ये पुन्हा जवळ-जवळ त्यानंतर 200 वर्षांनी आपण म्हणू शकतो, की अ, जवळ-जवळ 86,000 ऋषीमुनी तिथे होते त्या नैमिषारण्यामध्ये आणि त्यांना हा भागवत सप्ताह किंवा ह्या श्रीमद भागवतमचं कथन पुन्हा झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांची जी ते जाणून घेण्याच्या इच्छेने किंवा त्यांना ते ज्ञान पुन्हा हवं होतं. म्हणजे अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी, की हे प्रत्येक जण म्हणजे ह्या वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या ठिकाणी ते भगवंताला शरण गेलेले आहेत आणि मग तेव्हा भगवंत त्यांना
प्रसन्न झालेले आहेत. पण मग यापैकी जो पूर्ण ज्ञानात आहे आणि जो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो तोच श्रेष्ठ. कारण मी त्याला खूप प्रिय आहे आणि तो मला खूप प्रिय आहे. मग भगवंत म्हणत आहेत, की तुम्ही यातल्या कुठल्याही पद्धतीने जरी भगवंताला शरण गेले. आता आपल्याला ध्रुव बाळ माहिती आहे, की ते एका विशिष्ट कारणासाठी भगवंताला शरण गेले होते. पण जेव्हा भगवंत प्रसन्न झाले, जेव्हा त्या दिव्य ज्ञानाची त्यांना अनुभूती आली, जेव्हा दिव्य ज्ञान प्राप्त झालं, तेव्हा त्यांना काहीही नको होतं. पण तरी भगवंताने सांगितलं, "तू लहान आहेस, तर तू परत जा, राज्य कर आणि तुझं स्थान अढळ आहे. त्यामुळे तुला निश्चित ते अढळ स्थान प्राप्त होईल. पण त्याच्यासाठी आपण आधी तू परत जा, घरी जा, राज्य सांभाळ, राज्य कर." हो की नाही? त्यामुळे तुम्ही भगवंत जो शुद्ध भक्तीमध्ये आहे, जो तुम्ही कुठल्याही गोष्टीने जरी गेलात, तरी जेव्हा दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते, तेव्हा तो भाव, ते प्रेम आपल्याला निश्चितच जागृत होतं. आणि असा जो भक्त जो आहे, जो आपण ज्याला अनन्य भाव भक्त भक्तिभाव म्हणतो, तो भगवंताला खूप प्रिय आहे. मग पुढे म्हणत आहेत, "बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानम माम्ना प्रपद्यते. वासुदेव सर्वम इति स महात्मा स दुर्लभः." अनेकानेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते, तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परमकारण असल्याचे जाणून मला शरण येतो, असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. पण कालच पाहिलं, की अनेकानेक जन्म मृत्यू, अनेक जन्म मृत्यू काय आहेत? आपण ऑलरेडी या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकलेलो आहोत. पण जसा-जसा आपला अकर्माचा बॅलन्स वाढत जातो, अक्युमुलेट होत जातो, तर आपल्याला वास्तविक ज्ञानाची आपल्याला प्राप्ती होते किंवा आपल्याला ते ज्ञान प्राप्त होतं. ते केव्हा होतं? आपल्यातला शुद्ध सात्विक भाव वाढत जातो. शुद्ध सात्विक भाव वाढत गेला, की आपल्यामध्ये ती जिज्ञासा निर्माण होते. आपल्या मनःपटलावर, आपल्या बुद्धिपटलावर त्या आपल्याला तशी प्रेरणा होते किंवा आपण जे काही घेतो आहोत, जे काही ऐकतो आहोत, तर त्याचं आपल्याला आकलन छान होतं. तशा पद्धतीचं आपण अनुशीलन करतो आणि मग काय होतं, की आपण अशा पद्धतीने आपण भगवंताला निश्चित शरण जातो. आपल्यातला भक्तिभाव वाढत जातो, प्रेम भक्ती वाढत जाते आणि मग काय, की जसा-जसा तुमचा कर्माचा बॅलन्स वाढतो आहे, आध्यात्मिक प्रगती होते आहे. तुमचा आध्यात्मिक प्रवास पुढे-पुढे जातो आहे आणि मग असाच एखादा मग आपण पाहिलेलं आहे, की एखादा असा जन्माला येतो शतकांमध्ये जो संत असतो, जो गुरु असतो, गुरुपदावर असतो, जो महात्मा असतो. पण असा असा जो आहे, तो दुर्लभ आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे, ते अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधी-विधानांचे पालन करतात. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो, तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढ करतो, स्थित करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यास स्वतःला समर्पित करू शकतो. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो. परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करत असतो. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळेही मर्यादित असतात, अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. आणि मग इथे भगवंत सांगत आहेत, की आता आपल्याला माहिती आहे, आपल्या प्रत्येकाला काही भौतिक इच्छा असतात. मग मग काय मग अनेक असतात. मग मला माझं छान घर व्हायला पाहिजे, गाडी व्हायला पाहिजे, मुलाला नोकरी लागायला पाहिजे, मुलीला नोकरी लागायला पाहिजे. मग मुलाचं लग्न आहे, मग मुलाचं घर आहे, मुलीचं लग्न आहे, मुलीचं शिक्षण. अनेक असंख्य भौतिक इच्छा आहेत. कोणाचा आजारपण आहे, मग त्याला त्याला बरं वाटलं पाहिजे. म्हणजे अनेक अशा भौतिक इच्छा, प्रापंचिक इच्छा ज्या आहेत, प्रत्येकाला आहेत. मग मुलाचं शिक्षण, मुलाला 10वी एवढे मार्क मिळाले, मग 12वी एवढे मिळायला पाहिजे, त्याला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळायला पाहिजे. म्हणजे छोट्या-मोठ्या अशा असंख्य आपल्या भौतिक इच्छा आहेत. आणि मग आपल्याला कोणतरी काहीतरी सांगतं, की बघा तुम्ही त्या देवळात जा, ते इथे जा, तुम्ही याचं पारायण करा, हे नामस्मरण करा आणि मग बघा तुम्हाला किती अ, मग तुम्हाला छान अनुभव येईल, की मग
तुमच्या मुलाचं लग्न होईल, नोकरी मिळेल, म्हणजे जे काही आपले प्रापंचिक प्रश्न जे आहेत त्याचं सोल्युशन आपल्याला मिळतं. आणि बरेच जण ते करतात पण. पण याच्यात होतं काय आहे, की आपण अनेक देवदेवतांना आपण जसं आपल्या भौतिक इच्छांनुसार आपण त्यांना शरण जातो. पण मग आपण काय करतो, की आपण ती एक विशिष्ट पूजा, विशिष्ट उपासना करतो आणि मग त्याचं फलित आपल्याला मिळतं. ते फलित आपल्याला मिळाल्यावर काय होतं, की तुम्ही उपासना केली, त्याचं फलित मिळालं, विषय संपला. म्हणजे आपण दुकानात गेलो, त्यांनी आपल्याला वस्तू दिली, आपण पैसे दिले, विषय संपला. हो की नाही? तसंच आहे, की आपण त्याच्या बदल्यात घेतो आहोत. म्हणजे आपण या जन्म-मृत्यूच्या चक्रामध्ये न अडकतोय का बाहेर पडतोय का? नाही. आपण आपली इच्छा आहे, एक भौतिक आकांक्षा आहे, भौतिक मनोकामना आहे आणि मग ती आपण पूर्ण करण्यासाठी आपण भगवंताला साकडं घालतो आहोत. मग त्या विशिष्ट देवता असतील, प्रतिदेवता आहेत, भगवंत आहेत आणि भगवंताच्या अनेक शक्ती आहेत. आपण बघणार आहोत 11व्या अध्यायामध्ये. तर त्या प्रतिदेवतांची आपण उपासना करतो, की त्यांना ते जसं आपल्याकडे मी पुन्हा तेच उदाहरण देईल, की एक असतो, एक ओनर असतो आणि त्याच्यानंतर त्याने वेगवेगळे डिपार्टमेंट्स पाडलेले असतात आणि मग प्रत्येक डिपार्टमेंटचा एक हेड ऑफ द डिपार्टमेंट असतो, एच-ओ-डी असतो आणि मग त्याला ते त्याच्यावर त्या तेवढ्याच जबाबदाऱ्या असतात, तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी असते. मग एक फायनान्स असेल, एक एच-आर असेल, एक प्रोडक्शनवाला असेल. मग वेगवेगळे असे असतात आणि मग त्याच्यावर ती जबाबदारी असते. मग आपण आपलं जे काम आहे, मग आपण त्या एच-ओ-डीकडे गेलो की आपलं तेवढं काम मग तो आपल्याला त्याच्या जर अखत्यारीत ते असेल, तर ते पूर्ण करेल. आपल्याला ती काही अप्रूव्हल देईल आणि ते काम होईल. हो की नाही? अशाच पद्धतीने आपण विविध देवतांना शरण जातो, त्यांची उपासना करतो. पण इथे भगवंत सांगत आहेत, की पण आपल्यामधला तो जो श्रद्धेचा भाव जो आहे, तो स्थिर करण्याचं काम कोण करत आहे? तर आपल्यामध्ये स्थित असलेला परमात्मा, की नाही बाबा तू कोणाला तरी जातो आहे ना शरण, तू काय पण तू जा. तुझी श्रद्धा जी आहे ती दृढ कर. मग ज्यांचा जसा विश्वास, मग ज्यांना भौतिक इच्छाच पूर्ण करायच्या आहेत किंवा त्याच्यासाठीच त्यांना भगवंताची पूजा-अर्चा करायची आहे. तर मग ती इच्छा भगवंत पूर्ण करतात किंवा त्यांना तशा पद्धतीने त्यांचं फलितही मिळतं. पण भगवंत म्हणत आहेत, की ती इच्छा जी आहे ती ती श्रद्धा जी आहे ते दृढ करायचं काम मी करतो आहे. आणि जे ज्ञानी आहेत, की ज्यांना माहिती आहे, की आपल्याला या भौतिक कितीही संकट असतील, कितीही भौतिक आपल्याला प्रॉब्लेम्स असतील, पण ठीक आहे आपल्याला आपलं ध्येय काय असलं पाहिजे किंवा आपल्याला ह्याच्यातून बाहेर पडायचं असेल, तर आपल्याला भगवंताची आपल्याला उपासना करायची आहे आणि आपल्याला कुठल्याही फळाची अपेक्षा न करता करायची आहे. म्हणजे क्रमशः कुठल्यातरी आपल्याला जन्मानंतर निश्चित आपण मोक्ष प्राप्त करू शकतो. आणि जसं आता आपण पाहिलं, की जसं तुमचं फळ उपासना अ, तुम्ही केली आणि ते जे फळ जे आहे, ते हे जे अशाश्वत असं फळ आहे. पण जेव्हा तुम्ही भगवंताची उपासना करतात, कुठल्याही फळाच्या इच्छेशिवाय उपासना करतात, तेव्हा ते जे ज्याला आपण निष्काम भक्ती सुद्धा म्हणू शकतो. तर ती निष्काम भक्ती केल्यानंतर, भगवंताची भक्ती केल्यानंतर निश्चितच तुम्हाला मोक्षधाम, वैकुंठधामाची प्राप्ती किंवा तुमचा तो मार्ग तुम्हाला सापडतो किंवा तो मार्ग मोकळा होतो आणि तुम्ही परमधामाची प्राप्ती करू शकता. मला पूर्णपणे जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते, मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केलेलं आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप कधीच जाणू शकत नाही. मग असे अनेक लोक आहेत, की ज्यांना भगवान श्रीकृष्ण कोण आहेत, ते तत्त्व काय आहे हे माहीत नाही. त्यांना असं वाटतं, की भगवंत कोणीतरी एक निर्गुण निराकार स्वरूप आहे आणि त्यांनी आता मनुष्य म्हणून कृष्ण जन्म धारण केलेला आहे आणि मग त्यांच्या ह्या अज्ञानामुळे भगवंतांचं ते दिव्य स्वरूप जे आहे, ते कधीही जाणू शकत नाही. मग आता मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंग शक्तीद्वारे मी त्यांना नेहमीच अप्रकट असतो आणि म्हणून मी अजन्म आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाही. हे अर्जुना, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही घडत असणारे सर्व आणि भविष्यकाळात घडणारे सर्व मला जाणतो.
मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणीत नाही. मग ज्यांचा भगवंतावर विश्वास नाही, असे संशयात्मा, मूढात्मा, नास्तिक, आसुरी प्रवृत्तीचे लोक जे आहेत, त्यांच्यासाठी भगवंत हे नेहमीच अप्रकट असतात. पण जे भगवंताचे भक्त आहेत, जे भगवंताला शरण जातात, त्यांच्यासाठी भगवंत नेहमीच सदैव, मग आपण ते कोण आहेत आपल्याला माहिती आहे, ते आपल्या सगळ्यांचे मित्र आहेत. आपण तो श्लोक शिकलेलो आहोत. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकै महेश्वरम. हे तिन्ही लोकांचे स्वामी जे आहेत, ते त्या भक्तांसाठी नेहमीच प्रकट होत असतात. आणि पुढे भगवंत म्हणत आहेत, की अर्जुना, मी सगळ्यांचं सगळं म्हणजे ह्या ब्रह्मांडामध्ये जेवढेही जीव आहेत, सगळे भगवंताचेच अंश आहेत. बरोबर? आपण बघणार आहोत पुढच्या अध्यायामध्ये. मग ह्या प्रत्येकाची म्हणजे आपण जर आजच्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या प्रत्येकाची डेटा फाईल जी आहे, ही भगवंताकडे आहे. त्या भगवंत म्हणजे आपण एक त्याला म्हणू शकतो एक सर्व्हर आहे किंवा असं प्रत्येकाची एक फाईल आहे, की तुम्ही काय केलं, तुमच्या काय दिवसभराची कृती आहे. मग तुम्हाला त्या कुठल्या कशात बसेल, मग ती अकर्मात बसेल का विकर्मात बसेल का ती सकर्मात बसेल, म्हणजे ते पुण्य आहे, पाप आहे का ते कृष्ण कर्म आहे, ते कशात कुठल्या कॅटेगरीत बसेल हे प्रत्येकाचं माहिती आहे. आपल्याला फक्त हाच जन्म आठवतो किंवा ह्याच जन्मामधल्या तरी आपण सगळ्याच गोष्टी आठवत नाही. काल काय खाल्लं हे सुद्धा आपण आज विसरू शकतो. हो की नाही? आपल्याला फक्त एवढंच आठवतं. पण भगवंताला आपल्या मागचा जन्म, आपला पुढचा जन्म म्हणजे भूतकाळ, भविष्यकाळ. आपल्याला भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ म्हणजे ह्याच जन्मातलं आपल्याला माहिती आहे. आपल्याला अशा अनेक जन्मांमधला जो आपला हा जो डेटा जो आहे, तो त्या भगवंताकडे स्टोअर आहे. भगवंताला सगळं माहिती आहे आणि आपल्या एकट्याचं नाही, तर इथल्या सर्व सजीव सृष्टीचं सगळं रेकॉर्ड त्या भगवंताकडे आहे. भगवंत सगळं काही जाणतात. आणि मग पुढे म्हणत आहेत, येषां तत्त्वगतं पापां जनानां पुण्यकर्माणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रतः. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केली आहेत आणि ज्यांची पापकर्म पूर्णपणे नष्ट झाली आहेत, ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. मग ज्यांची पापकर्म पुण्यकर्म म्हणजे क्रमशः ज्यांनी काही पुण्यकर्म केली आहेत किंवा भक्ती केली आहे, तर ते जे द्वंद्व जे आहे, द्वंद्वरूपी मोह म्हणजे जे अद्वैताची भावना जागृत होते. जे द्वैत आहे, की भगवंत कोणीतरी वेगळे आहेत आणि मी कोणीतरी वेगळा आहे. तर ही जी जाणीव जी आहे, तर ही कुठेतरी अ, जेव्हा होते संपते, संपुष्टात येते, तेव्हा असा जो कोणी जीव आहे, असा जो कोणी आहे, तो निश्चित भगवंताला च्या सेवेमध्ये, भक्तियुक्त सेवेमध्ये दृढ होतो आणि त्याची श्रद्धा, त्याची सेवा जी आहे ती अजून दृढ करतो. आणि असं भगवंत म्हणत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, किती वाजले? मृगारीची एक गोष्ट आहे. आपण थोडा वेळ झाला आहे, पण आपण आधी अध्याय संपवूया आणि वाटल्यास मी नंतर सांगेल वेळ झाला तर, नाहीतर उद्या सांगेल. हॅलो माताजी, हा, मला लिव्ह करायला लागतंय मीटिंग, सॉरी. ओके, हरकत. हरे कृष्ण. गाण्याचा क्लास आहे माझा आता 4:30 ला, 5 ला, हो हो 4:30 ला. हो, ओके. हरे ओके, कृष्ण. व्हेरी सॉरी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, आणि मग आता इथे शेवट इथे भगवंत सांगत आहेत. एक मिनिट. पूर्णपणे मतपरायण झालेले जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समय सुद्धा मला जाणू शकतात. इथे भगवंत सांगत आहेत की जे हे भगवंताचं हे जे दिव्य स्वरूप जे जे जाणतात, जे सरावाने भगवंताच्या ह्या शक्तींना, ज्या अभिव्यक्तींना जे जाणतात, ते त्यांच्या मृत्यू समयी म्हणजे आपला जो निर्णायक क्षण जो असतो, आपण म्हणू शकतो की आपण मृत्यू होतो, तेव्हा सुद्धा ते भगवंताला जाणू शकतात. म्हणजे नेमकं काय तर आपल्याला ते उद्याच्या अध्यायात बघायचं आहे. तर आपल्या हा प्रत्येक अध्याय जो आहे तो शृंखला आहे, म्हणजे एकात एक अडकलेला आहे.
तर हाच जो की मृत्यू समयी आपण भगवंताचं कसं स्मरण करू शकतो? स्मरण केल्यावर काय होतो? त्याचा परिणाम काय होतो? आणि मग ते कसं शक्य आहे? तर हे सगळं आपल्याला 8व्या अध्यायात बघायचं आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. 8व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की भगवंतांच्या बद्दलचा ज्ञानाचा महिमा, भगवान श्रीकृष्णांच्या विविध शक्तींचं ज्ञान, मग भगवंतांना शरण जाणं किंवा कसं जातात, कोण जातं, कोण नाही जात, हे आपण बघितलं. आणि मग देवपूजा आणि व्यक्तित्ववाद हे सुद्धा आपण कुठेतरी आजच्या अध्यायात पाहिलं. आणि मग भ्रम काय आहे आणि भ्रमातून आपण भक्तीकडे कसं जाऊ शकतो, तर हेही कुठेतरी आजच्या अध्यायात आपण पाहिलं. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्ण सगळ्यांना.